संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। बांदा संकेश्वर महामार्ग रिंग रोड सावंतवाडीतून होणार आहे, तर तसं पत्र सीओंकडून आलं असतं, पण त्यांच्या पत्रानुसार आतापर्यंतचे लोकप्रतिनिधी बोलतायत ते दिशाभूल करणारे आहे हे स्पष्ट होत आहे। आजच्या पत्रामुळे सत्य परिस्थिती लोकांसमोर आणली असं मत माजी आमदार शिवराम दळवी यांनी व्यक्त केलंय। पाहुयात काय म्हणाले शिवराम दळवी। बांदा संकेश्वर हा महामार्ग व्हावा याच्यासाठी तुम्ही गेली अनेक वर्ष प्रयत्नशील आहात। गेली 2 वर्ष तुम्ही सातत्यानं मुख्याधिकाऱ्यांकडे याच्या संदर्भात मागणी करताय, मात्र 2 वर्ष तुम्हाला माहिती मिळत नाही। अधिकारीच नाही। बांदा संकेश्वर मार्गाला कोल्हापूरच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मुख्याधिकाऱ्यांना सुद्धा मी पत्र लिहिलेलं आहे, सावंतवाडीचं सुद्धा लिहिलेलं आहे। अद्याप सावंतवाडी बांदा व्हाया सावंतवाडी फक्त गॅजेट मध्ये आहे, जागेवर कुठेच प्लॅन झालेलं नाही। हे मी जबाबदारीने बोलतोय। असेल तर ज्याच्यावर असेल त्याने प्लॅन आम्हाला सर्वांना दाखवा। साहेब 2 वर्षांनी जे नगर परिषदच्या माध्यमातून सीओने जे तुम्हाला पत्र दिलं, त्या पत्रात असं नमूद केलेलं दिसतंय ना याचा ठराव झालेला आहे किंवा हा रस्ता सावंतवाडीच्या नगर परिषद कार्यालयाच्या अखत्यारीत येत नाही असं पद्धतीचं स्पष्टीकरण दिलंय, किंवा हे संपूर्ण पाहता कुठेतरी सावंतवाडीकरांची फसवणूक होते असं तुम्हाला वाटत नाही का? 110% फसवणूक होते कागदावर, आणि लोक कळत नाही। लोक विचार सरळ साधे आहेत आणि त्यांना हे काय कळत नाही। पण दळवी साहेब, इथले माजी पालकमंत्री, आताचे शिक्षण मंत्री आणि आमदार हे गेले अनेक वर्ष सांगतायत की मुंबई गोवा महामार्ग जरी बाहेर न गेला तरी रिंग रोड आहे तो सावंतवाडीतनच होणार, तर ते जनतेची दिशाभूल शिक्षण मंत्री करतायत का? बाप दगड रद्द कर। जर सावंतवाडीचा रिंग रोड झाला आहे तर मला पत्राचं उत्तर आलं असतं हे प्लॅन आहे आणि हा रिंग रोड आहे। आतापर्यंत जे कोण काही बोलत असतील ते चुकीचंच बोलत आहेत ना। बरोबर। आणि त्याच्यावर सावंतवाडीच्या नगरपालिकेच्या हद्दीतील सगळ्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी विचार करायची आज गरज आहे असं माझं वैयक्तिक मत आहे। म्हणून या ठिकाणी मला कसल्या प्रकारचा राजकारणाचा इंटरेस्ट नाही, राजकारणासाठी मी बोलत नाही। साहेब, पर्यटनाच्या बाबतीत पण तुम्ही नेहमी अग्रेसर असता, या रिंग रोड बाबत आपली पुढची भूमिका काय असणार आहे? कारण 2 वर्षांनी आपल्याला जे पत्र मिळत आहे त्या पत्रातनं हे उघडच होत आहे की सावंतवाडीकरांची दिशाभूल होते। तुमची पुढची भूमिका काय असेल? तर माझी भूमिका काय असणार? मी सावंतवाडीच्या लोकांना दाखवलं की तुम्ही पेपरमध्ये येतंय की रिंग रोड झालाय, रिंग रोड होतोय। सावंतवाडी शहराच्या विकासासाठी नगरपालिकेच्या एरियामध्ये सावंतवाडीचा रिंग रोड झालेला नाही, हे स्पष्ट दिसतंय त्या पत्राने। आता रिंग रोड व्हायला जर पाहिजे असेल तर सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन त्या रिंग रोडसाठी कसं प्लॅनिंग करायचं ते जावडेकरांशी बसून ठरवायला पाहिजे। आणि जावडेकरांना, नगरपालिकेला सन्माननीय जावडेकर, सन्माननीय महानगरपालिका, विद्यमान आमदार, विद्यमान खासदार, विद्यमान पालकमंत्री सुद्धा त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे की नको? म्हणून 70% मी आज लोकांच्या समोर आणले कागदावर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।